इराला झाली आहे सर्दी, थोडूसा कफ. सॉलिड फूड स्टार्ट केलंय ना, मग तो कफ जाण्यासाठी रामबाण आजीचा बटवा ओवा भाजून घेतलाय तव्यावरती, त्याची अशी पुरचुंडी केली आहे. आता ती बाबूच्या नाकाला, कानाला, छातीला, पाठीला, कमरेला, तळव्यांना सगळीकडे छानपैकी मसाज करून घेऊया. तुला सगळं करून घ्यायचंय. सर्वांनाच माहीत असलेला घरगुती उपाय ओवा आणि लसूणची पुरचुंडी लहान बाळांना खूपच उपयुक्त ठरते. कफ आणि सर्दी झाली असेल तर अगदी घरगुती उपायाप्रमाणे ही काम करते. तर नक्कीच ट्राय करा.